आज आपण करणार आहोत कॉर्न कटलेट। मिक्सरच्या भांड्यात पाव कप डाळ्या म्हणजेच भाजकी चणा डाळ, पाव कप कोथिंबीर, 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्या टाकून जाडसर वाटून घेऊया। हे पहा, इतपत जाड हवं। चवीनुसार मीठ, 1 कप कणसाचे कच्चे दाणे टाकूया, वाटून घेऊया। एका बोलमध्ये वाटलेलं मिश्रण काढून घेतलं आहे। त्यात लागेल तसं तांदळाचं पीठ टाकूया, मिक्स करूया। तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरू शकता। मला साधारण अर्धा कप तांदळाचं पीठ लागलं आहे। मिश्रण रेडी आहे। मिश्रणाचा छोटा गोळा घेऊया। ह्याप्रमाणे कटलेटचा आकार देऊया। रव्यात घोळवूया। मी इथे जाड रवा वापरला आहे। ह्याप्रमाणे सगळे कटलेट तयार करूया। मीडियम फ्लेमवर पॅन मध्ये तेल टाकलं आहे। तेल गरम झालं आहे। कटलेट टाकूया। 3 मिनिट कटलेट मीडियम फ्लेमवर फ्राय करूया। तीन मिनिटं झाली आहे। कटलेट फ्लिप करूया। आणखी 3 मिनिट फ्राय करूया। दोन्ही बाजूने छान गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत फ्राय करूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। गरमागरम कॉर्न कटलेट रेडी आहे।